Good morning, guys. This is our lecture number 6 of the paper Advanced Mechanics. In the previous lecture, we will study about the Hamiltonian functions and Hamiltonian principle and some basic theorem based on the Hamiltonian principle and Hamiltonian function. Today's lecture, we will discuss some important problem based on the Hamiltonians, and theorem based on the Hamiltonian. The first article is of the today's lecture, cyclic coordinate in the Hamiltonian. First article is cyclic coordinate in the Hamiltonian. The theorem prove that a coordinate which is cyclic in the Lagrangian is also cyclic in the Hamiltonian. फर्स्ट थेरम आपल्याला इथे प्रूव्ह करायचं आहे की जे असे कॉर्डिनेट जे सायक्लिक असतात लॅग्रेंजियनमध्ये तेच कॉर्डिनेट सायक्लिक असतात हॅमिल्टोनियनमध्ये. ओके, अ सायक्लिक कॉर्डिनेट इज अबाउट इन द हॅमिल्टोनियन. प्रूफ ऑफ द अबाव थेरम इज लेट क्यू आय विथ द सायक्लिक इन द लॅग्रेंजियन यल. आपण क्यू आय जो कॉर्डिनेट आहे आपला जनरलाइज कॉर्डिनेट त्याला आपण सायक्लिक कॉर्डिनेट कन्सिडर करू इन द लॅग्रेंजियन यल. आता क्यू आय जर आपण सायक्लिक कॉर्डिनेट घेतला आणि सायक्लिक कॉर्डिनेट म्हणजे तो लॅग्रेंजियन यलमध्ये प्रेझेंट राहणार नाही, अब्सेंट राहील. लॅग्रेंजियनमध्ये जर तो कॉर्डिनेट अब्सेंट राहिला आणि लॅग्रेंजियनचं जर आपण डिफरन्शिएशन घेतलं पार्शियल डिफरन्शिएशन जर घेतलं त्याच कॉर्डिनेटसोबत तर आपल्याला काय मिळेल, 0 मिळेल. म्हणजेच लेट क्यू आय बी द सायक्लिक इन यल. जर आपण क्यू आयला जर यलमध्ये सायक्लिक म्हणत असू तर आपल्याला पार्शियल डिफरन्शिएशन ऑफ द लॅग्रेंजियन विथ रिस्पेक्ट टू द जनरलाइज कॉर्डिनेट क्यू आय काय मिळेल, आपल्याला 0 मिळेल. दिस इज अवर इक्वेशन नंबर 1. फ्रॉम द लॅग्रेंजियन इक्वेशन ऑफ मोशन वी हॅव द लॅग्रेंजियन इक्वेशन ऑफ मोशन सर्वांनाच माहिती आहे काय असते, डी बाय डी टी ऑफ डेल एल बाय डेल क्यू आय डॉट मायनस डेल एल बाय डेल क्यू आय इक्वल्स टू 0. या इक्वेशनला काय म्हणत असतो आपण, लॅग्रेंजियन इक्वेशन ऑफ मोशन म्हणत असतो. लॅग्रेंजियन इक्वेशन ऑफ मोशन म्हणत असतो, ठीक आहे. बट डेल एल बाय डेल क्यू आय डॉटला काय म्हणतो आपण, जनरलाइज मोमेंटम म्हणतो. आणि जनरलाइज मोमेंटम आपण डिनोट करतो पी आयने. म्हणजेच या डेल एल बाय डेल क्यू आय डॉटला आपण काय लिहू शकतो, पी आय लिहू शकतो. आणि डेल एल बाय डेल क्यू आयची व्हॅल्यू आपण इथे कॅल्क्युलेट केलेलीच आहे, ती काय आपली 0 आहे. म्हणजेच या इक्वेशनवरून आपल्याला मिळेल डी बाय डी टी ऑफ पी आय मायनस 0 इक्वल्स टू 0. आणि याला कसं रेट करतो आपण, दिस इज द टाइम डेरिव्हेटिव्ह ऑफ द जनरलाइज मोमेंटम. टाइम डेरिव्हेटिव्ह ऑफ द जनरलाइज मोमेंटम आहे, त्यामुळेच याला आपण लिहू शकतो पी आय डॉट. काय म्हणू शकतो याला आपण, पी आय डॉट असं लिहू शकतो. Therefore we get pi dot equals to 0. आता जर आपल्याला डेरिव्हेटिव्ह जर 0 मिळत असेल तर पी आय टर्म काय असेल, तुमची कॉन्स्टंट असेल. ओके, इथे बघा पी आय डॉट इक्वल्स टू 0. if we multiply by the minus sign on both side we get minus of pi dot equals to 0. बट आपल्याला माहिती आहे फ्रॉम द हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन दिस इज इक्वल्स टू डेल एच बाय डेल क्यू आय. आपल्याला माहिती आहे हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन काय असते, डेल एच बाय डेल क्यू आय इक्वल्स टू ऑफ मायनस ऑफ पी आय डॉट असते, ठीक आहे. म्हणजेच या पी आय डॉटला काय रिप्लेस करू शकतो आपण, मायनस ऑफ पी आय डॉटला आपण रिप्लेस करू शकतो डेल एच बाय डेल क्यू आय. डेल एच बाय डेल क्यू आय इक्वल्स टू जर 0 मिळत असेल तर यावरून आपण म्हणू शकतो की जो हॅमिल्टोनियन आहे हॅमिल्टोनियन हा क्यू आयवरती डिपेंड नाही आहे. म्हणजेच एच इज इंडिपेंडंट ऑफ क्यू आय. तर क्यू आयवरती डिपेंडच नाही आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो हेन्स क्यू आय इज अ सायक्लिक इन हॅमिल्टोनियन एच. इथे प्रूव्ह झाला आपला थेरम. इफ आपण काय घेतला होता, क्यू आय हा सायक्लिक कॉर्डिनेट घेतला होता यल मधला आणि प्रूव्ह केलेला आहे क्यू आय इज अ सायक्लिक इन एच. ओके, म्हणजे आपला थेरम प्रूव्ह झाला. दॅट इज द कॉर्डिनेट विच इज सायक्लिक इन द लॅग्रेंजियन इज ऑल्सो सायक्लिक इन द हॅमिल्टोनियन. ओके, नेक्स्ट थेरम बघू आपण. बघा नेक्स्ट थेरमचं स्टेटमेंट रेट करतो, लक्ष द्या. इफ द जनरलाइज कोऑर्डिनेट डज नॉट अपियर इन एच देन द करस्पॉन्डिंग कॉन्जुगेट मोमेंटम इज कन्झर्व्ड. जर जनरलाइज कोऑर्डिनेट जर आपल्याला अपियर होत नसेल हॅमिल्टोनियन एचमध्ये देन त्याच्यासोबत द करस्पॉन्डिंग कॉन्जुगेट मोमेंटम इज कन्झर्व्ड असते, ठीक आहे. प्रूव्ह करू आपण. लेट द हॅमिल्टोनियन एच बी द इंडिपेंडंट ऑन द जनरलाइज कोऑर्डिनेट क्यू आय. आपण काय घेऊ, कन्सिडर करू क्यू आयवरती हॅमिल्टोनियन एच कसं आहे, इंडिपेंडंट आहे, हे आपण इथे कन्सिडर करू. लेट द हॅमिल्टोनियन एच बी द इंडिपेंडंट ऑफ द जनरलाइज कोऑर्डिनेट क्यू आय. तर क्यू आयवरती डिपेंडच नाही आहे, त्यामुळे हॅमिल्टोनियनचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू क्यू आय काय मिळेल, आपल्याला 0 मिळेल. डेल एच बाय डेल क्यू आय इक्वल्स टू 0. आणि डेल एच बाय डेल क्यू आयची व्हॅल्यू काय आहे आपल्याकडे, मायनस ऑफ पी आय डॉट डेल एच बाय डेल क्यू आय फ्रॉम द हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन. डेल एच बाय डेल क्यू आय काय लिहू शकतो आपण, मायनस ऑफ पी आय डॉट लिहू शकतो. मायनस ऑफ पी आय डॉट इक्वल्स टू 0. इट गिव्स द पी आय डॉट इक्वल्स टू 0. आता जर आपल्याला टाइम डेरिव्हेटिव्ह ऑफ द जनरलाइज मोमेंटम इक्वल्स टू जर 0 असेल तर आपल्याला काय मिळेल, पी आय इक्वल्स टू कॉन्स्टंट मिळेल. आणि पी आय इक्वल्स टू कॉन्स्टंट म्हणजेच काय झालं, तुमचं जनरलाइज मोमेंटम काय झाला, कॉन्स्टंट झाला. ओके, जर आपण एखादा जनरलाइज कॉर्डिनेट जर सायक्लिक घेतला आपण किंवा एखादा जर कॉर्डिनेट तुमचा हॅमिल्टोनियन एचमध्ये जर प्रेझेंट नसेल तर त्यासोबतचं जे जनरलाइज मोमेंटम आहे ते काय होते, कन्झर्व्ड होते. या थेरमवरून इथे शो झालेला आहे. दस द करस्पॉन्डिंग कॉन्जुगेट मोमेंटम इज कन्झर्व्ड असं आपण इथे
म्हणू शकतो. नेक्स्ट आर्टिकल आहे आपला फिजिकल मिनिंग ऑफ हॅमिल्टोनियन एच ऑर राईट अ शॉर्ट नोट्स ऑन अ हॅमिल्टोनियन एच, असं तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये विचारू शकतात. दिस इज अवर नेक्स्ट आर्टिकल इज फिजिकल मिनिंग ऑफ द हॅमिल्टोनियन एच ऑर राईट अ शॉर्ट नोट्स ऑन अ हॅमिल्टोनियन. बघा शॉर्ट नोट्स हॅमिल्टोनियनवरची फर्स्ट पॉईंट यामध्ये आपण लिहू शकतो, सिन्स द सायक्लिक कोऑर्डिनेट क्यू डज नॉट अपियर इन द हॅमिल्टोनियन एच दिस लीड्स टू द कन्झर्वेशन ऑफ जनरलाइज्ड मोमेंटम. जो आपण थेरम बघितला तोच आहे आपला इथे फर्स्ट पॉईंट. सिन्स द सायक्लिक कोऑर्डिनेट क्यू डज नॉट अपियर इन द हॅमिल्टोनियन, जर सायक्लिक कोऑर्डिनेट तुमचा हॅमिल्टोनियनमध्ये प्रेझेंट नसेल, दिस लीड्स टू द कन्झर्वेशन ऑफ जनरलाइज्ड मोमेंटम. हे काय इम्प्लाय करते की जे जनरलाइज मोमेंटम आहे तुमचा करस्पॉन्डिंग दिस सायक्लिक कोऑर्डिनेट हे काय असतं तुमचा कॉन्झर्व्ड असते. दॅट इज अ पी आय इज कॉन्स्टंट. दिस इज नथिंग बट द जनरलाइज कॉन्झर्वेशन लॉ इन अ लॅग्रेंजियन फॉर्म्युलेशन. ओके, नेक्स्ट पॉईंट बघू आपण यामधला शॉर्ट नोटमधला. नेक्स्ट पॉईंट आहे आपला, if H does not contain time t, if H does not contain time t implies del H by del t equals to 0, that is dH by dt is also equals to 0. आता टाईम हा जर हा कोऑर्डिनेट जर आपल्या हॅमिल्टोनियनमध्ये प्रेझेंट नसेल म्हणजेच अब्सेंट असेल, म्हणजे हॅमिल्टोनियन टाईमवरती डिपेंड राहील का? नाही राहणार. टाईमवरती डिपेंड नाही राहणार. देअरफॉर आपण म्हणू शकतो याचा जर डेरिव्हेटिव्ह घेतला विथ रिस्पेक्ट टू टाईम आपल्याला 0 मिळेल. म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ द हॅमिल्टोनियन विथ रिस्पेक्ट टू टाईम टी इक्वल्स टू 0. पार्शियल डेरिव्हेटिव्ह 0 मिळेल तर dH बाय dt पण आपल्याला काय मिळेल? 0 मिळेल. यावरून आपण सांगू शकतो H इज अ कॉन्स्टंट विथ रिस्पेक्ट टू टाईम t. दस H बिकम्स अ कॉन्स्टंट ऑफ मोशन. डेरिव्हेटिव्ह जर आपल्याला विथ रिस्पेक्ट टू टाईम जर 0 मिळत असेल म्हणजे H काय राहील तुमचा? कॉन्स्टंट राहील. म्हणजेच याला आपण म्हणू शकतो की H बिकम अ कॉन्स्टंट ऑफ मोशन. या टर्मला आपण कसं याचला आपण कोणत्या शब्दात म्हणू शकतो? H बिकम अ कॉन्स्टंट ऑफ मोशन. काय म्हणू शकतो? याचला आपण कॉन्स्टंट ऑफ मोशन म्हणू शकतो. थर्ड पॉईंट आहे आपला, फॉर द कॉन्झर्वेटिव्ह सिस्टीम द हॅमिल्टोनियन H रिप्रेझेंट द टोटल एनर्जी ऑफ द सिस्टीम. हा पण थेरम आपण या आधीच्या लेक्चरमध्ये प्रूव्ह केलेला आहे. फॉर द कॉन्झर्वेटिव्ह सिस्टीम द हॅमिल्टोनियन H रिप्रेझेंट द टोटल एनर्जी ऑफ द सिस्टीम. ओके, अँड लास्ट पॉईंट आहे आपला, द हॅमिल्टोनियन H ऑफ द सिस्टीम कॅन रिप्रेझेंट द कॉन्स्टंट ऑफ मोशन or the total energy of the system or both depending on the system of dynamical system, whether the conservative or non-conservative, whether the system conservative or non-conservative. This is the short notes on the Hamiltonian H. Next आपण काही प्रॉब्लेम बघू. ओके, find a Hamiltonian H for a single particle in Cartesian, cylindrical and spherical coordinate. Furthermore, write the Hamiltonian equation of motion. काय म्हटलं आहे? फाइंड द हॅमिल्टोनियन H फॉर अ सिंगल पार्टिकल इन कार्टेशियन, सिलेंड्रिकल अँड स्पेरिकल कोऑर्डिनेट. तुम्हाला हॅमिल्टोनियन इक्वेशन हॅमिल्टोनियन फंक्शन फाइंड आउट करायचं आहे. काय फाइंड आउट करायचं आहे? हॅमिल्टोनियन फंक्शन फाइंड आउट करायचं आहे. कार्टेशियन कोऑर्डिनेटमध्ये पण, सिलेंड्रिकल कोऑर्डिनेटमध्ये आणि स्पेरिकल कोऑर्डिनेटमध्ये. त्यानंतर तुम्हाला हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन पण फाइंड आउट करायचं आहे. तर आपण या दोन कोऑर्डिनेटसाठी फाइंड आउट करू आणि थर्ड कोऑर्डिनेट म्हणजे स्पेरिकल कोऑर्डिनेटसाठी तुम्हाला फाइंड आउट करायचे आहे. ते राहील तुमचं होमवर्क. ओके, तर फर्स्ट वन सोल्युशन बघायचं. लेट m बी द मास ऑफ द बॉडी. एक पार्टिकल घेऊ आपण ज्यासाठी आपल्याला हॅमिल्टोनियन फंक्शन फाइंड आउट करायचं आहे. ओके, हॅमिल्टोनियन फंक्शन फाइंड आउट करायचं आहे. असा पार्टिकल घेऊ ज्याचा मास काय तुमचा स्मॉल m आहे. लेट m बी द मास ऑफ द बॉडी. फॉर द फर्स्ट कोऑर्डिनेट दॅट इज द कार्टेशियन कोऑर्डिनेट. आणि कार्टेशियन कोऑर्डिनेट सर्वांनाच माहिती असेल काय असतात कार्टेशियन कोऑर्डिनेट? x, y आणि z असतात. सिन्स द सिस्टीम हॅज अ 3 degrees ऑफ फ्रीडम अँड हेन्स x, y, z आर द जनरलाइज कोऑर्डिनेट. आपण कन्सिडर करू की सिस्टीम कशी आहे आपली? 3 degrees ऑफ फ्रीडममध्ये. 3 degrees ऑफ फ्रीडमची जर सिस्टीम असेल तर कोऑर्डिनेट्स किती आपले? 3 कोऑर्डिनेट येतील. 3 कोऑर्डिनेट, या कोऑर्डिनेटला आपण काय म्हणतोय? कार्टेशियन कोऑर्डिनेट म्हणतोय. ओके, आर द जनरलाइज कोऑर्डिनेट. देअरफॉर द लॅग्रेंजियन L इज गिवन बाय. लॅग्रेंजियन L कसा डिफाइन करू शकतो मग यावरून आपण? लॅग्रेंजियनचा फॉर्म्युला सर्वांनाच माहिती आहे. L इक्वल्स टू T मायनस V. L इक्वल्स टू T मायनस V वेअर T इज द kinetic energy and V is the potential energy of the system. Okay, therefore it implies L equals to 1 by 2 mr dot square minus V of x, y and z. आता कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला सर्वांनाच माहिती आहे. काय असतो फॉर्म्युला? हाफ mv स्क्वेअर असतो. बट आपण v ला काय लिहितोय? टाइम डेरिव्हेटिव्ह लिहितोय डिस्प्लेसमेंटचा. ओके, म्हणजे आपला कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला होईल L इक्वल्स टू 1 by 2 mr dot square minus potential energy of the system along the axis x, y and z. That is आपण यावरून लिहू शकतो L equals to 1 by 2 m into x dot square plus y dot square plus z dot square minus v of x, y, z. आता
आपली जी सिस्टीम आहे कशी आहे, 3 डायमेन्शनल आहे, म्हणजे आपल्याला कायनेटिक एनर्जी पण 3 डायमेन्शनलची लागेल, अलॉंग द 3 एक्सेस लागेल. म्हणजेच आपण इथे लिहू शकतो कायनेटिक एनर्जीसाठी L इक्वल्स टू 1/2 m x डॉट स्क्वेअर प्लस y डॉट स्क्वेअर प्लस z डॉट स्क्वेअर मायनस v ऑफ x y z. दिस इज अवर इक्वेशन नंबर 1. तर जनरलाइज मोमेंटम पी आय इज गिवन बाय, आता जनरलाइज मोमेंटमचा फॉर्म्युला सर्वांनाच माहिती आहे. काय असतं जनरलाइज मोमेंटमचा फॉर्म्युला? पी आय इक्वल्स टू डेल एल बाय डेल क्यू आय डॉट, वेअर आय व्हॅरीज फ्रॉम 1 to n पर्यंत असा व्हॅरीज होतो आहे. ठीक आहे, हा काय तुमचा जनरलाइज मोमेंटमचा फॉर्म्युला आहे. याची डेफिनेशन आपण बघितलेली आहे, सर्वांना आता माहितीच असेल. ठीक आहे, व्हॉट इज द जनरलाइज मोमेंटम? जनरलाइज मोमेंटम इज द पी आय इक्वल्स टू डेल एल बाय डेल क्यू आय डॉट, वेअर आय व्हॅरीज फ्रॉम 1 to n. Therefore, the generalized momentum for the x-axis, y-axis, and the z-axis is px equals to del L by del x dot, py equals to del L by del y dot, and pz equals to del L by del z dot. याला जर एकत्रित लिहिलं आपण तर काय लिहिता येईल? px, py, pz equals to del L by del x dot, del L by del y dot, del L by del z dot. आता इथे बघा काय केलेलं आहे, लॅग्रेंजियनचा डेरिव्हेटिव्ह घेतलाय विथ रिस्पेक्ट टू x डॉट, लॅग्रेंजियनचा डेरिव्हेटिव्ह घेतलाय विथ रिस्पेक्ट टू y डॉट, लॅग्रेंजियनचा डेरिव्हेटिव्ह घेतलाय विथ रिस्पेक्ट टू z डॉट. बरोबर. तर इक्वेशन नंबर 1 काय आपलं लॅग्रेंजियन आहे. लॅग्रेंजियनचा डेरिव्हेटिव्ह काय तुम्ही एक्स डॉट विथ रिस्पेक्ट टू एक्स डॉट सोबत जर डेरिव्हेटिव्ह घेतला तर काय मिळेल आपल्याला इथून डेरिव्हेटिव्ह मिळेल आपल्याला इथून L इक्वल्स टू काय मिळेल डेरिव्हेटिव्ह L इक्वल्स टू 1/2 m इंटू विथ रिस्पेक्ट टू एक्स डॉट आहे म्हणजे एक्स डॉटचाच घ्यावं लागेल. इथे मिळेल तुम्हाला 2 इंटू एक्स डॉट, काय मिळेल तुम्हाला इथे 2 इंटू एक्स डॉट. वाय डॉटचा 0 मिळेल, झेड डॉट सोबत पण 0 मिळेल. इकडे एक्स डॉटचा फंक्शनच नाही त्यामुळे इकडला डेरिव्हेटिव्ह 0 मिळेल. म्हणजेच द लॅग्रेंजियनचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स डॉट काय मिळेल तुम्हाला 2 जर कॅन्सल झाला तर मिळेल तुम्हाला इथे mx डॉट. तर लॅग्रेंजियनचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स डॉट इज mx डॉट, लॅग्रेंजियनचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y डॉट इज my डॉट, लॅग्रेंजियनचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू z डॉट इज mz डॉट फ्रॉम इक्वेशन नंबर 1. याला जर कम्पेअर केलं तर आपण म्हणू शकतो px इक्वल्स टू mx डॉट, py इक्वल्स टू my डॉट अँड pz इक्वल्स टू mz डॉट. दिस इज अवर इक्वेशन नंबर 2. दिस इज अवर इक्वेशन नंबर 2. इक्वेशन नंबर 2 पर्यंत सर्वांना लक्षात आलेलंच असेल. आता बघू आपण समोर द हॅमिल्टोनियन एच इज गिवन बाय. आता हॅमिल्टोनियन एचचा आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. काय फॉर्म्युला? एच इक्वल्स टू समेशन ओव्हर पी आय क्यू आय डॉट मायनस याला फॉर्म्युला आहे. आता हॅमिल्टोनियन आपल्याला काढायचं आहे, हॅमिल्टोनियन फंक्शन आपल्याला फाइंड आउट करायचं म्हणजे काय काय फाइंड आउट करावं लागेल आपल्याला? लॅग्रेंजियन एल फाइंड आउट करावं लागेल. पी तर आपल्याला जनरलाइज मोमेंटम माहिती असते, आपण काढू शकतो बाय युझिंग द फॉर्म्युला. आणि क्यू आय डॉटची व्हॅल्यू फाइंड आउट करावं लागेल. बरोबर. The Hamiltonian H is given by H equals to summation over I Pi into QI dot minus L. आता QI डॉट म्हणजे काय असते तुमचा? QI ला काय म्हणतो असतो आपण? जनरलाइज कोऑर्डिनेट्स म्हणतो असतो. जनरलाइज कोऑर्डिनेट्सचा टाइम डेरिव्हेटिव्ह आहे. आणि आपल्याकडे जनरलाइज कोऑर्डिनेट कोणते आहे? एक्स वाय आणि झेड हे जनरलाइज कोऑर्डिनेट आहे. म्हणजे QI ची व्हॅल्यू काय येईल आपली? एक्स डॉट येईल, वाय डॉट येईल आणि झेड डॉट येईल. लिहू मग आपण इथे H इक्वल्स टू समेशन ओव्हर 3 कोऑर्डिनेट आहे आपल्याकडे म्हणजे PX इंटू एक्स डॉट प्लस पी वाय इंटू वाय डॉट प्लस पी झेड इंटू झेड डॉट. याला आपण असं एक्सपांड करू शकतो. आय व्हॅरीज फ्रॉम एक्स टू झेड, एक्स वाय आणि झेड तीनच कोऑर्डिनेट आहे. एक्सपांड जर केलं तर आपल्याला मिळेल एच इक्वल्स टू पी एक्स इंटू एक्स डॉट प्लस पी वाय इंटू वाय डॉट प्लस पी झेड इंटू झेड डॉट मायनस एलची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केलेली आहे. मागच्या पेजवरती थोडा जर तुम्ही रिवाइंड केला तर मिळून जाईल तुम्हाला एलची व्हॅल्यू. एलची व्हॅल्यू आहे तुमच्याकडे मायनस ऑफ 1/2 m इंटू एक्स डॉट स्क्वेअर प्लस वाय डॉट स्क्वेअर प्लस झेड डॉट स्क्वेअर मायनस मायनस होऊन जाईल तुमचा प्लस इथे v ऑफ एक्स वाय झेड. दिस इज अवर इक्वेशन नंबर 3. दिस इज अवर इक्वेशन नंबर 3. Eliminating the x dot, y dot and z dot from equation number 3 by using the equation number 2. काय मिळेल आपल्याला? बघा p ची व्हॅल्यू आपण तिथे फाइंड आउट केलेली आहे mx डॉट, आणि यावरून आपल्याला x डॉटची व्हॅल्यू काय मिळेल? p अपॉन m मिळेल. p ची व्हॅल्यू दिलेली p ची व्हॅल्यू नेक्स्ट व्हॅल्यू आहे तुमची, ही झाली तुमची px साठी. py ची व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला my डॉट, यावरून y डॉटची व्हॅल्यू काय मिळेल तुम्हाला? py बाय m मिळेल. बरोबर. त्यानंतर तुम्हाला pz ची व्हॅल्यू दिलेली आहे mz डॉट, तर z डॉटची व्हॅल्यू काय मिळेल तुम्हाला यावरून? pz अपॉन m ही z डॉटची व्हॅल्यू मिळेल. त्या व्हॅल्यू आपण x डॉट, y डॉट आणि z डॉटने रिप्लेस करू शकतो. ठीक आहे, चला तर करू रिप्लेस. तर मिळेल आपल्याला नेक्स्ट स्टेपमध्ये h इक्वल्स टू एक्स डॉटच्या ठिकाणी काय ठेवायचं आहे आपल्याला? x डॉटच्या ठिकाणी ठेवायचं आहे आपल्याला px अपॉन m ठेवायचं आहे. तर मिळेल आपल्याला px अपॉन m प्लस py इंटू py अपॉन m प्लस pz इंटू pz अपॉन m मायनस 1/2 इंटू m. इथे पण तुम्हाला एक्स डॉट स्क्वेअर, वाय डॉट स्क्वेअर, झेड डॉट स्क्वेअर आहे, तर एक्स डॉटचा व्हॅल्यू ठेवून तुम्हाला त्याचा स्क्वेअर करायचं आहे. तर मिळेल तुम्हाला 1/2 इंटू m इन ब्रॅकेट
पी एक्स स्क्वेअर अपॉन एम स्क्वेअर प्लस पी वाय स्क्वेअर अपॉन एम स्क्वेअर प्लस पी झेड स्क्वेअर अपॉन एम स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट प्लस व्ही ऑफ एक्स वाय झेड. याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर मिळेल तुम्हाला एच इक्वल्स टू. आता सॉल्व्ह बघा कसं करायचं आहे. ही जी टर्म आहे प्रत्येक टर्मला आपण काय म्हणू शकतो, यांचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर मिळेल तुम्हाला पी एक्स स्क्वेअर अपॉन एम प्लस पी वाय स्क्वेअर अपॉन एम प्लस पी झेड स्क्वेअर अपॉन एम बरोबर. त्यानंतर 1/2m ने जर प्रत्येक टर्मला जर मल्टिप्लाय केलं तर काय मिळेल तुम्हाला, यम यम इथे कॅन्सल होऊन जाईल फर्स्ट टर्मसाठी. यम यम जर कॅन्सल झाला तर मिळेल तुम्हाला पी एक्स स्क्वेअर अपॉन मायनस ऑफ पी एक्स स्क्वेअर अपॉन ट्वाईस एम मिळेल, मायनस ऑफ पी एक्स स्क्वेअर अपॉन ट्वाईस एम, मायनस ऑफ पी वाय स्क्वेअर अपॉन ट्वाईस एम, मायनस ऑफ पी झेड स्क्वेअर अपॉन ट्वाईस एम. इथून तुम्ही काय करू शकता, 1/2 कॉमन काढू शकता. आतमध्ये काय राहील तुमचा पी एक्स स्क्वेअर अपॉन एम प्लस पी वाय स्क्वेअर अपॉन एम प्लस पी झेड स्क्वेअर अपॉन एम. ठीक आहे. देन एकमधून जर हाफ मायनस केला तर काय उरेल तुमच्याकडे, हाफ उरेल. म्हणजे हॅमिल्टोनियनची व्हॅल्यू आली तुमच्याकडे एच इक्वल्स टू 1/2m इन ब्रॅकेट पी एक्स स्क्वेअर प्लस पी वाय स्क्वेअर प्लस पी झेड स्क्वेअर प्लस व्ही ऑफ एक्स वाय झेड. दिस इज अवर इक्वेशन नंबर 4. ओके, दिस इज अवर इक्वेशन नंबर 4 विच इज द रिक्वायर्ड हॅमिल्टोनियन. हे इक्वेशन नंबर 4 काय सांगते तुम्हाला, हे काय तुमचा हॅमिल्टोनियन फंक्शन आहे. विच इज द रिक्वायर्ड हॅमिल्टोनियन फंक्शन और विच इज द रिक्वायर्ड हॅमिल्टोनियन. आता आपल्याला फाइंड आउट करायचं आहे हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन. द हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन आर गिवन बाय, आता आपण डिराईव्ह केलेलं आहे हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन. ठीक आहे. तर काय आहे आपलं हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन, डेल एच बाय डेल पी आय इक्वल्स टू क्यू आय डॉट, del h by del qi equals to minus pi dot where I varies from 1, 2, 3 up to the so on. हे दोन काय आपल्या हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन आहे बरोबर. तर फ्रॉम इक्वेशन 4 काय मिळेल तुम्हाला हॅमिल्टोनियन इक्वेशन. हॅमिल्टोनियनला कशाने डिफरन्शिएट करायचं तुम्हाला, पी आयने डिफरन्शिएट करायचं आहे. करा हॅमिल्टोनियनला पी एक्सने डिफरन्शिएट करा, हॅमिल्टोनियनला पी एक्सने डिफरन्शिएट करा. आय कसा व्हॅरीज होईल इथे, आय व्हॅरीज होईल तुमचा एक्स वाय झेड याने तुमचा आय व्हॅरी होईल. घ्या मग डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू पी एक्स. विथ रिस्पेक्ट टू पी एक्स काय मिळेल इथे डिफरन्शिएशन, डेल एच बाय डेल पी एक्स इक्वल्स टू एक्स डॉट मिळेल, डेल एच बाय डेल पी एक्स इक्वल्स टू एक्स डॉट मिळेल. त्यानंतर डेल एच बाय डेल पी वाय, डेल एच बाय डेल पी वाय काय मिळेल तुम्हाला वाय डॉट मिळेल. अँड डेल एच बाय डेल पी एच झेड इक्वल्स टू झेड डॉट मिळेल. म्हणजेच आपण इथं लिहू शकतो जे जनरलाइज कोऑर्डिनेट आहे तुमचे, जनरलाइज कोऑर्डिनेट काय आहे एक्स वाय आणि झेड. म्हणजे डेल एच बाय डेल पी एक्स इक्वल्स टू एक्स डॉट, डेल एच बाय डेल पी वाय इक्वल्स टू वाय डॉट, डेल एच बाय डेल पी झेड इक्वल्स टू झेड डॉट. ठीक आहे. हे झालं तुमचा 5A. या इक्वेशनला आपण नंबर देऊ 5A. ठीक आहे. नेक्स्ट बघा, नेक्स्ट इक्वेशन ऑफ मोशन आहे तुमचा डेल एच बाय डेल क्यू वाय इक्वल्स टू मायनस ऑफ पी आय डॉट. हे आहे तुमचा नेक्स्ट हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन. डेल एच बाय डेल पी डेल एच बाय क्यू आय आहे. इथं काय तुमचा जनरलाइज कोऑर्डिनेट आहे आणि जनरलाइज कोऑर्डिनेट किती आहे तुमचे 3 आहेत, एक्स वाय आणि झेड. हे काय तुमचे जनरलाइज कोऑर्डिनेट आहे. काय आहे ते तुमचे जनरलाइज कोऑर्डिनेट आहे. तर डेल एच बाय डेल एक्स काय मिळेल तुम्हाला मायनस ऑफ पी आय डॉट, मायनस ऑफ पी आय डॉट म्हणजेच काय मिळेल मायनस ऑफ पी एक्स डॉट. म्हणजे इथे मिळेल तुम्हाला डेल एच बाय डेल एक्स इक्वल्स टू मायनस ऑफ पी एक्स डॉट, डेल एच बाय डेल वाय इक्वल्स टू मायनस ऑफ पी वाय डॉट आणि डेल एच बाय डेल झेड इक्वल्स टू मायनस ऑफ पी झेड डॉट. दिस इज अवर इक्वेशन नंबर 5B. Using equation number 4 in 5A and 5B we get the equation number 5A आणि 5B ला जर इक्वेशन नंबर 4 चा यूज करून जर आपण लिहिलं तर काय मिळेल आपल्याला, या इक्वेशन 4 ला डेल एच बाय डेल पी एक्स, डेल एच बाय डेल पी एक्स इक्वल्स टू एक्स डॉट ही व्हॅल्यू आहे. म्हणजेच इक्वेशन नंबर 4 ला कशाने डिफरन्शिएट करावं लागेल आपल्याला, पी एक्सने डिफरन्शिएट करावं लागेल. पी एक्सने जर डिफरन्शिएट केलं तर काय मिळेल आपल्याला इथे, पी एक्सने जर डिफरन्शिएट केलं तर आपल्याला मिळेल पी एक्स अपॉन एम इक्वल्स टू एक्स डॉट. पी वायने जर डिफरन्शिएट केलं तर मिळेल आपल्याला पी वाय अपॉन एम इक्वल्स टू वाय डॉट. पी झेडने जर डिफरन्शिएट केलं आपण तर मिळेल आपल्याला पी झेड अपॉन एम इक्वल्स टू झेड डॉट. हे जर लक्षात नसेल आलं तर एक टर्म सांगतो. या इक्वेशनला जर आपण पी एक्सने जर डिफरन्शिएट केलं तर काय मिळेल आपल्याला इथे डेल एच अपॉन डेल पी एक्स इक्वल्स टू 1/2m कोइफिशियंट आहे तो ॲज इट इज राहील तुमचा बरोबर. पी एक्सचा स्क्वेअर याचं जर डिफरन्शिएशन घेतलं विथ रिस्पेक्ट टू पी एक्स काय मिळेल तुम्हाला 2 × पी एक्स मिळेल प्लस पी वायचा स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू पी एक्स 0, पी झेडचा स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू पी एक्स इज 0. इकडे पी एक्सची टर्मच नाही म्हणजे त्याचा डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू पी एक्स काय मिळेल 0 मिळेल. त्यात तुम्हाला डिफरन्शिएशन किती मिळालं 1/2m × 2 × पी एक्स. 2 जर इथे कॅन्सल झाला तर डेल एच अपॉन डेल पी एक्सची व्हॅल्यू काय मिळेल तुम्हाला पी एक्स अपॉन एम मिळाली. डेल एच अपॉन डेल पी एक्सची व्हॅल्यू काय मिळेल तुम्हाला पी एक्स अपॉन एम मिळाली. म्हणजे पी एक्स अपॉन एम इक्वल्स टू एक्स डॉट. सिमिलरली डेल एच अपॉन डेल पी वायची व्हॅल्यू मिळेल तुम्हाला पी वाय अपॉन एम, पी वाय अपॉन एम इक्वल्स टू वाय डॉट आणि पी झेड अपॉन एम इक्वल्स टू झेड डॉट. दिस इज अवर इक्वेशन नंबर 6A. अँड आता बघा 6A. आता इक्वेशन नंबर 5B वरती येऊ. डेल एच बाय डेल एक्स इक्वल्स टू मायनस ऑफ पी एक्स डॉट.
आता जे इक्वेशन नंबर आहे आपला 4 नंबरचा, त्याला जर आपण एक्सने डिफरन्शिएट केलं तर काय मिळेल आपल्याला, डेल एच बाय डेल पी एक्स मिळेल. करा डिफरन्शिएट, बघा काय मिळते तर डेल एच बाय एच हॅमिल्टोनियन फंक्शन दिलेलं आहे आपल्याला इक्वेशन नंबर 4 मध्ये. त्याचं डिफरन्शिएशन घ्यायचं आहे आपल्याला विथ रिस्पेक्ट टू एक्स सोबत, म्हणजेच आपल्याला डेल एच बाय डेल एक्सची व्हॅल्यू मिळेल. बट डेल एच बाय डेल एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला मायनस ऑफ पी एक्स डॉट. तर डेल एच बाय डेल एक्सची व्हॅल्यू या इक्वेशनवरून काय मिळेल आपल्याला, या इक्वेशनला जर तुम्ही एक्सने जर डिफरन्शिएट केला तर बघा फर्स्ट टर्ममध्ये एक्सचा काही रोल आहे का, नाही आहे. म्हणजे यांचं डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू एक्स काय मिळेल तुम्हाला, 0 मिळेल. आणि याचं डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू एक्स काय मिळेल तुम्हाला, डेल व्ही बाय डेल एक्स मिळेल. म्हणजे डेल एच बाय डेल एक्सची व्हॅल्यू काय येईल आपली, डेल व्ही बाय डेल एक्स इक्वल्स टू मायनस ऑफ पी एक्स डॉट. म्हणजेच the differentiation of the Hamiltonian with respect to x is del v by del x equals to minus of px dot. With respect to y is del v by del y equals to minus of py dot. And with respect to z is del v by del z equals to minus of pz dot. This is our equation number 6b. Eliminating the px dot, py dot and py dot from equation number 6b by using the two, we get. आता जे इक्वेशन नंबर 6b आहे आपला, इथे पी एक्स डॉटची व्हॅल्यू आपण पुट करू शकतो, पी वाय डॉटची व्हॅल्यू आपण पुट करू शकतो, पी झेड डॉटची व्हॅल्यू आपण पुट करू शकतो. पी एक्सची व्हॅल्यू काय आहे आपली, एम एक्स डॉट ही आपली पी एक्स डॉटची व्हॅल्यू आहे. पी एक्स डॉट म्हणजे याचा काय घ्यायचं आहे आपल्याला, टाइम डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. कोणत्या, या इक्वेशनचा आपल्याला टाइम डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. काहीला इक्वेशनचा टाइम डेरिव्हेटिव्ह तुमचा पी एक्स डॉट इक्वल्स टू एम, तर कोइफिशियंट आहे एक्स डॉटचा टाइम डेरिव्हेटिव्ह म्हणजेच मिळेल तुम्हाला एक्स डबल डॉट. म्हणजे पी एक्स डॉटला कशाने रिप्लेस करू शकता तुम्ही, एम एक्स डबल डॉटने रिप्लेस करू शकता. पी वाय डॉटला कशाने रिप्लेस करू शकणार आहे मग तुम्ही, एम वाय डबल डॉटने. आणि पी झेड डॉटला तुम्ही रिप्लेस करू शकणार आहे एम झेड डबल डॉटने. म्हणजेच इक्वेशन नंबर 6b ला आपण लिहू शकणार आहे डेल व्ही बाय डेल एक्स इक्वल्स टू मायनस ऑफ एम इंटू एक्स डबल डॉट, डेल व्ही बाय डेल वाय इक्वल्स टू मायनस ऑफ एम इंटू वाय डबल डॉट, आणि डेल व्ही बाय डेल झेड इक्वल्स टू मायनस ऑफ एम इंटू झेड डबल डॉट. दिस इज अवर इक्वेशन नंबर 6c. Hence equation 6a and 6c are the required Hamiltonian equation of motion for the कोणते coordinate, Cartesian coordinate. आता आपण फाइंड करू हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन आणि हॅमिल्टोनियन इन द सिलेंड्रिकल कोऑर्डिनेट. सर्वांना सिलेंड्रिकल कोऑर्डिनेट काय असते माहिती आहे, काय असतं सिलेंड्रिकल कोऑर्डिनेट, आर फाय आणि झेड हे काय असतं तुमचे सिलेंड्रिकल कोऑर्डिनेट असतात. ओके, काय कोणते कोऑर्डिनेट असतात तुमचे सिलेंड्रिकल कोऑर्डिनेट, आर फाय आणि झेड हे काय तुमचे सिलेंड्रिकल कोऑर्डिनेट आहे. ठीक आहे, आर म्हणजे रेडियस, फाय म्हणजे अँगल आणि झेड म्हणजे काय झाली तुमची हाईट झाली. ओके, द सिस्टीम हॅज अ 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम अँड हेन्स द जनरलाइज कोऑर्डिनेट आर फाय आणि झेड. ओके, द लॅग्रेंजियन यल इज गिवन बाय यल इक्वल्स टू टी मायनस व्ही. जसं आधीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला फॉर द कार्टेशियन कोऑर्डिनेट, सिमिलरली आपल्याला सिलेंड्रिकल कोऑर्डिनेटसाठी यूज करायचं आहे. द लॅग्रेंजियन यल इज गिवन बाय यल इक्वल्स टू टी मायनस व्ही, वेअर टी इज द कायनेटिक एनर्जी अँड व्ही इज द पोटेन्शियल एनर्जी. Therefore, the kinetic energy चा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे 1/2 mr डॉट स्क्वेअर मायनस व्ही ऑफ दॅट इज द पोटेन्शियल एनर्जी फॉर द जनरलाइज कोऑर्डिनेट आर फाय आणि झेड. म्हणजे ते आपल्याला मिळेल लॅग्रेंजियन यल इक्वल्स टू 1/2 m r डॉट स्क्वेअर प्लस r स्क्वेअर फाय डॉट स्क्वेअर प्लस झेड डॉट स्क्वेअर मायनस पोटेन्शियल एनर्जी ऑफ द जनरलाइज कोऑर्डिनेट आर फाय आणि झेड. दिस इज अवर इक्वेशन नंबर 1. बट द जनरलाइज मोमेंटमचा फॉर्म्युला आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. काय असतं जनरलाइज मोमेंटमचा फॉर्म्युला असतो तुमचा पी आय इक्वल्स टू डेल एल बाय डेल क्यू आय डॉट. काय असतो फॉर्म्युला तुमचा पी आय इक्वल्स टू डेल एल बाय डेल क्यू आय डॉट, वेअर आय व्हॅरीज फ्रॉम 1 to up to the so on n. Therefore the generalized momentum corresponding to the corresponding to the generalized coordinates are pr, p5 आणि pz. Therefore the pr equals to del l by del r dot, p5 equals to del l by del phi dot आणि pz equals to del l by del z dot. आणि लॅग्रेंजियनचं इक्वेशन तर आहे आपल्याकडे इक्वेशन नंबर 1. या लॅग्रेंजियनच्या इक्वेशनला जर तुम्ही r डॉटने जर डिफरन्शिएट केलं तर तुम्हाला व्हॅल्यू कशाने मिळेल, डेल एल बाय डेल आर डॉटची. डिफरन्शिएशन तर सर्वांनाच येते. इक्वेशन नंबर 1ला डिफरन्शिएट करा विथ रिस्पेक्ट टू आर डॉट, मिळेल तुम्हाला एम आर डॉट. विथ रिस्पेक्ट टू फाय डॉट तर मिळेल तुम्हाला एम आर स्क्वेअर फाय डॉट. आणि विथ रिस्पेक्ट टू झेड डॉट जर डिफरन्शिएट केलं तर मिळेल तुम्हाला एम झेड डॉट. म्हणजे यावरून तुम्हाला पी आरची व्हॅल्यू काय मिळाली, एम आर डॉट. पी फायची व्हॅल्यू मिळाली तुम्हाला एम आर स्क्वेअर फाय डॉट आणि पी झेडची व्हॅल्यू मिळाली तुम्हाला एम झेड डॉट. ओके, एम झेड डॉट. त्यानंतर बघू आपण दॅट इज पी आर इक्वल्स टू एम आर डॉट, पी फाय इक्वल्स टू एम आर स्क्वेअर फाय डॉट आणि पी झेड इक्वल्स टू एम झेड डॉट. दिस इज अवर इक्वेशन नंबर 2. द हॅमिल्टोनियन एच इज गिवन बाय, हॅमिल्टोनियन काय आहे आपल्याला माहिती आहे. इक्वेशन हॅमिल्टोनियन काय असतं, हॅमिल्टोनियन प्रिन्सिपलवरून
किंवा हॅमिल्टोनियन प्रिन्सिपल सोडा, हॅमिल्टोनियन फंक्शनवरून काय म्हणू शकतो आपण, हॅमिल्टोनियन फंक्शनवरून आपल्याला हॅमिल्टोनियन इक्वेशन लिहिता येते. देअरफॉर बाय युझिंग द डेफिनेशन ऑफ हॅमिल्टोनियन फंक्शन वी हॅव h इक्वल्स टू समेशन ओव्हर i pi इंटू qi डॉट मायनस एल, वेअर i व्हॅरीज फ्रॉम 1 to अप टू द सो ऑन. बट आपल्याकडे इथे किती कोऑर्डिनेट आहे, 3 कोऑर्डिनेट आहे, म्हणजे i कितीपर्यंत व्हॅरी होईल आपला 1 to 3 पर्यंत व्हॅरी होईल. जर i व्हॅरी होईल तुमचा r, फाय आणि झेडला. ओके, म्हणजेच हॅमिल्टोनियन मिळेल तुम्हाला h इक्वल्स टू पी आर इंटू आर डॉट प्लस पी फाय इंटू फाय डॉट प्लस पी झेड इंटू झेड डॉट मायनस लॅग्रेंजियनची व्हॅल्यू आहे तुमची 1/2 आर डॉट स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर फाय डॉट स्क्वेअर प्लस झेड डॉट स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट प्लस व्ही ऑफ आर कॉमा फाय कॉमा झेड. दिस इज अवर इक्वेशन नंबर 3. हे जे क्यू आय व्हॅल्यू होते तुमचा, क्यू आय म्हणजे तुमचा जनरलाइज कोऑर्डिनेट किती आहे तुमचा, आर, फाय आणि झेड हे जनरलाइज कोऑर्डिनेट आहे. टाइम डेरिव्हेटिव्ह आहे, म्हणजे इथं काय बनेल तुमचा आर डॉट, फाय डॉट आणि झेड डॉट येईल. पी आय म्हणजेच आपण व्हॅल्यू करू शकतो आयला आर, फाय आणि झेडने. तेच मिळेल तुम्हाला पी आर प्लस समेशन आहे त्यामुळे प्लस येईल पी आर पी फाय प्लस पी झेड. हेच लिहिलं आहे आपण इथे, पी आर इंटू आर डॉट प्लस पी फाय इंटू फाय डॉट प्लस पी झेड इंटू झेड डॉट मायनस दिस इज द व्हॅल्यू ऑफ लॅग्रेंजियन and this is our equation number 3. Eliminating the r dot, phi dot आणि z dot from equation number 3 by using the equation number 2 we get काय मिळेल आपल्याला इक्वेशन नंबर 3 मधून r dot, phi dot आणि z dot जर इलिमिनेट केलं तर आपल्याला मिळेल h इक्वल्स टू पी आर. काय इलिमिनेट करू शकतो आपण बघा, पी आरची व्हॅल्यू किती आहे आपली, यम आर डॉट आहे. आपल्याला आर डॉटला इलिमिनेट करायचं आहे, म्हणजे आर डॉटची व्हॅल्यू पुट करावं लागेल आणि आर डॉटची व्हॅल्यू किती येईल आपली पी आर अपॉन यम. तर व्हॅल्यू पुट केली आपण h इक्वल्स टू पी आर इंटू पी आर अपॉन यम प्लस पी फाय इंटू पी फाय अपॉन यम आर स्क्वेअर प्लस पी झेड इंटू पी झेड अपॉन यम मायनस 1/2 इंटू यम इन ब्रॅकेट पी आर स्क्वेअर अपॉन यम स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर पी फाय स्क्वेअर अपॉन यम स्क्वेअर आर टू द पॉवर 4 प्लस पी झेड स्क्वेअर अपॉन यम स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट प्लस व्ही ऑफ आर कॉमा फाय कॉमा झेड. या ज्या व्हॅल्यू फाइंड आउट केल्या आपण आर डॉटच्या, फाय डॉटच्या आणि झेड डॉटच्या, कशावरून फाइंड आउट केली आपण, इक्वेशन नंबर 2 वरून फाइंड आउट केली. आर डॉटची व्हॅल्यू किती मिळेल आपल्याला इथे पी आर अपॉन यम, तिथून फाय डॉटची व्हॅल्यू मिळेल आपल्याला पी फाय अपॉन यम आर स्क्वेअर. त्यानंतर झेड डॉटची व्हॅल्यू मिळेल आपल्याला पी झेड अपॉन यम. त्या व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 3 मध्ये यूज केले आणि इक्वेशन नंबर 4 आपल्याला मिळालेला आहे. या इक्वेशनला जर तुम्ही सॉल्व केल्यानंतर मिळेल तुम्हाला h इक्वल्स टू 1 अपॉन ट्वाइस एम इन ब्रॅकेट पी आर स्क्वेअर प्लस पी फाय स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर प्लस पी झेड स्क्वेअर plus V of, that is the potential energy of the coordinates r, phi, z, and this is our equation number 4, and this equation number 4 is called as the Hamiltonian. Now we have to find the Hamiltonian equation of motion. Okay, the Hamiltonian equation of motion is given by, आपल्याला Hamiltonian equation of motion माहिती आहे काय असतात, del h by del pi equals to qi dot, del h by del qi equals to pi dot. हे दोन काय असतात तुमच्या हॅमिल्टोनियन इक्वेशन ऑफ मोशन असतात. आणि आय कितीपर्यंत व्हॅरी होईल, हा तुमचा 3 पर्यंत व्हॅरी होईल, कारण की तुमची सिस्टीम कशी आहे 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे. आणि कोऑर्डिनेट काय तुमचे जनरलाइज कोऑर्डिनेट आर द आर, फाय आणि झेड आहे. म्हणजेच del h by del pr इक्वल्स मिळेल तुम्हाला आर डॉट, del h by आय व्हॅरी होईल तुमचा आर, फाय आणि झेडने, आणि क्यू आय पण व्हॅरी होईल तुमचा आर, फाय आणि झेडने. तर मिळेल तुम्हाला del h by del pr इक्वल्स टू आर डॉट, del h by del p phi equals to phi dot, and del h by del p z equals to z dot. This is our equation number 5a. And del h by del r equals to minus of pr dot, del h by del phi equals to minus of p phi dot, and del h by del z equals to minus of p z dot. इथे हा जो qi आहे, qi हा रिप्लेस झाला आहे तुमचा, सॉरी qi हा व्हॅरी झाला आहे तुमचा जनरलाइज कोऑर्डिनेटने, म्हणजेच तुमचे आर, फाय आणि झेडने, आणि आय व्हॅरी झाला आहे तुमचा आर, फाय आणि झेडने. दिस इज अवर इक्वेशन नंबर 5b. बट आपल्याकडे जे इक्वेशन नंबर 4 आहे त्यावरून आपण del h by del pr ची व्हॅल्यू काढू शकतो, del h by del phi आणि del h by del pz ची पण व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. ठीक आहे, त्याचसोबतच आपण del h by del r, del h by del phi आणि del h by del z ची पण व्हॅल्यू काढू शकतो. ठीक आहे, तर काढूया आपण. तर आपल्याला मिळेल using 4 in 5a and 5b we get pr by m equals to r dot, p phi by m r square equals to phi dot, and pz by m equals to z dot. This is our equation number 6a. And del v by del r equals to minus of pr dot, del v by del phi equals to minus of p phi dot, and del v by del z equals to minus of pz dot. This is our equation number 6b. Now eliminating the pr dot, p phi dot and pz dot, pr dot, p phi dot and pz dot, we get dv by dr, del v by del r equals to minus of m r double dot, del v by del phi equals to minus of m into
2r into r dot into phi dot plus r square into phi double dot, and del v by del z equals to m into z double dot. This is our equation number 6c. Therefore the equation number 6a, equation number 6a and equation number 6c are the required Hamiltonian equation of motion. Equation number 6a and equation number 6c are the required Hamiltonian equation of motion. Now we have to find the Hamiltonian equation of motion for the spherical coordinate, and this is your homework. Thank you.